पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. भक्तांचे दुःख हरणारा झिरंगवाडी कोलगाव येथील क्षोडावतार असलेले एकमेव श्रीपाद वल्लभ यांचं दर्शन घडवणारा श्रीपाद मठ आहे. मठामध्ये वैशाख अमावास्या निमित्तानं शनी महाराजांचा जयंती उत्सव उत्साहात पार पडला. लाखोंच्या संख्येनं भाविकांनी या सोहळ्यासाठी हजेरी लावली. झिरंगवाडी कोलगाव येथील क्षोडावतार असलेले एकमेव श्रीपाद वल्लभ यांचं दर्शन घडवणारा श्रीपाद मठात वैशाख अमावास्या शनी महाराजांचा जयंती उत्सव उत्साहात पार पडला. भक्तांची दुःख हरणारा मठ अशी याची ख्याती आहे. या उत्सवानिमित्त मंदिर परिसराला विद्युत रोषणाई आणि फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघाला होता. वैशाख अमावास्येला अध्यात्मात महत्त्व आहे. तसेच शनिदेव 9 ग्रहांचे न्यायाधीश आहेत आणि हा ग्रह आपल्या कर्माचं फळ देतो. शनी जयंतीला पूजा केल्यानं कुंडलीतील शनी दोष कमी होऊ शकतात. यासाठी उत्सवानिमित्त भक्तांनी मोठ्या संख्येनं मठात दर्शनासाठी हजेरी लावली होती. मठाधिपती नागेश शास्त्री आणि त्यांचे बंधू श्रीपाद शास्त्री गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर इथं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. शनी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं सकाळपासून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होते. त्यानंतर मठाधिपती नागेश शास्त्री गुरुजी आणि त्यांचे बंधू श्रीपाद शास्त्री गुरुजी यांनी आध्यात्मिक प्रबोधन केलं. हे प्रबोधन भक्तगणांसाठी पर्वणी ठरतं. या उत्सवानिमित्त सिंधुदुर्गासह गोवा, बेळगाव, मुंबई, पुणे, नाशिक यांसारख्या भागात भक्तांनी लाखोंच्या संख्येनं हजेरी लावली होती. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील शनी महाराजांच्या जयंती उत्सवाचा थाट पाहायला मिळाला. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.